विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक कमलाकर कमठे स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पाठ समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, योग भारती इयत्ता 12वीच्या मराठीच्या पुस्तकातला अभ्यासक्रमामध्ये असणारा हा जो पाठ आहे तो लेखक वसंत सबनीस यांचा दंतकथा नावाचा पाठ आहे. लेखक वसंत सबनीस यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बघा, लेखक सुप्रसिद्ध लेखक, विनोदीकार, नाटककार आणि त्याचबरोबर चिखल, खुर्दा, भारूड, मिरवणूक, पंगत, आमची मेली पुरुषांची जात असे विनोदी संग्रह, तर खांदेपालट, पखाल, आत्याबाईला आल्या मिशा, थापाड्या, विनोदी द्वादशी, बोका झाला संन्याशी या प्रकारचे कथासंग्रह लेखकाचे प्रसिद्ध आहेत. विनोदी लेखनाबरोबरच त्यांनी अनेक प्रकारच्या नाटके, एकांकिका, लोकनाट्ये दिली आहेत. तर त्यांची बरीचशी नाटके रंगभूमीवर गाजली आहेत. राजकीय भाष्य व चतुर्संवाद यामुळे इच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य विलक्षण लोकप्रिय झाले होते. आणि प्रेक्षकांनी क्षमा करावी, चिलखतराज जगन्नाथ हे त्यांचे एकांकिका संग्रह आणि गुदगुल्या हा बालकथा संग्रह प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, यातला हा दंतकथा नावाचा जो पाठ आहे ना, तो पाठ जर अभ्यासायचा झाला तर बघा की लेखक वसंत सबनीस एक विनोदी लेखक आहेत. त्यांनी आपल्या दंतकथा या लेखात दात या माणसाच्या अवयवावर विनोदी कोठे केले आहेत. दात हा अवयव लेखकाच्या मते अवयवापेक्षा वेगळा आहे. आता काय वेगळा आहे, त्याची कारणं काय काय आहेत ते आपण नंतर बघू. कारण दंतकथा यामध्ये दात हा अवयव वेगळा कसा हे आपण पाहणार आहोत. एक गोष्ट नक्की आहे पहा की माणूस जन्मतो आणि नंतर दात उगवतात, तो प्रकार लेखक आपल्याला सांगतो आहे. कारण तो सर्व अवयव पूर्ण झाल्यानंतर सावकाश 7-8 महिन्यांनी उगवतो. ते एकदा पडून पुन्हा येतात. आता हे दात उगवत असताना आणि येत असताना आणि जात असताना दोन्हीही वेळी ताप आहे असं लेखक म्हणतात. हा ताप कोणता आहे ते आपण पाठामध्ये अभ्यासणार आहोत. कारण कोणत्याही माणसाची अवस्था दात उगवताना होणारा त्रास आणि पडताना किंवा दात जाताना होणारा त्रास हे जर पाहिले तर सर्वसामान्य माणसाची अवस्था अगदी केविलवाणी होते असं लेखक म्हणतो. मग अशा गंभीर असणाऱ्या अशा दातदुखीच्या विषयात लेखकाला विनोद कसा काय आठवला असेल बरे. म्हणून शरीरातला अवयव जो आहे ना, तो अवयव कोणताही अवयव गळून पडला तर पुन्हा येत नाही, पण दात मात्र येतात. मग दात उगवताना जसा त्रास होतो तसा दात येताना त्रास आणि जाताना पश्चाताप होतो असं लेखक आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण दात येत असताना लहानपणी जे त्रास असतात ना, ते त्रास जर पाहिले तर ज्याला दात येतात ती मुलं तर रडतातच, त्यांना तर त्रास होतोच, पण त्यांच्या त्रासामुळे घरातली माणसंसुद्धा त्रासून जातात. मग अशा प्रकारचे हे जे दात आहेत ना, ते दात काय विशेष आहे बरं याच्याबद्दल. मग काय काय घडतंय पाठामध्ये वेगळा प्रकार लेखक आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा की दाताच्या दुखण्याची असहाय्यता, त्याप्रसंगी माणसांची होणारी दयनीय अवस्था आणि त्यामधून घडणारे प्रसंगनिष्ठ विनोद हे वाचकाला खळवून हसतात. आणि लेखकाच्या लेखनशैलीचं हे विशेष आहे. म्हणून वास्तवाला जोडून येणारी अतिशयोक्ती, कधी आढळणारी विसंगती, तर कधी मराठीतील म्हणी, वाक्यप्रचार, शाब्दिक कोट्या यांचा लेखकाने विनोद निर्मितीसाठी कल्पकतेने केलेला वापर आपल्याला पाठातून अभ्यासता येईल. अशा या पाठामध्ये लेखक वेगळ्या प्रकारचे शब्दप्रयोग दातांच्याबद्दल आपल्याला करताना दिसतो आहे. पण काय म्हणतात बघा की त्यांना दातात धराता एवढा सुद्धा आदर नाही. त्याप्रमाणे मराठी भाषेलाही दाताबद्दल मंगल भावना नाही. कारण मराठी भाषेमध्ये दाताशी निगडीत ज्या म्हणी आहेत किंवा असे शब्दप्रयोग आहेत ना, त्या दारिद्र्य, भिकारपणा, असभ्यपणा याचे प्रत्युत्तर घडवणारे आहेत असं लेखक म्हणतो आहे.
पण दाताविषयीची लेखकाची कल्पना म्हणजे जे लहानपणी घासत नाहीत पण मार खावा लागतो आणि तरुणपणी जे फार घाशीत बसल्याबद्दल वडीलधाऱ्या माणसांची बोलणी खावी लागतात, अशा प्रकारची परिस्थिती या दातांच्या बाबतीतली आहे असं लेखक म्हणतो आहे पहा. आणि म्हणून अशा ह्या दंतकथेबद्दल बोलत असताना जी कथा लांबलचक केली आहे लेखकाने, एवढ्याशा साध्या सोप्या गोष्टीबद्दल लेखक विनोदी स्वरूपात हा सगळा प्रकार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. हे लेखकाच्या लेखनशैलीची वैशिष्ट्य आहेत, हे आपण पाहिलं आहे. कारण दातदुखी या असह्य वेदनेचे वर्णन करत असताना लेखकाला सुचलेले जे विनोद आहे ना, ते विनोद विशेष आहेत. कारण आपण बऱ्याच वेळेस पाहतो बघा की दातदुखीबद्दल एखाद्या माणसाचा जर दात दुखत असेल तर केवढाही माणूस असला तरी तो माणूस खूप त्रासून जातो. आणि म्हणून पण एक उदाहरण देऊन लेखक आपल्याला या पाठामधून सांगण्याचा प्रयत्न करतो की सिंहासारखा परदंड असणारा परशा, त्यानंतर त्या पंचमहाभूतापासून बनलेला जो देह आहे त्या देहामधलं 6वं महाभूत म्हणजे किंवा राक्षस म्हणून त्या दातदुखीचा उल्लेख लेखक करतो आहे. आणि दातदुखीचा अनुभव घेता आला तेव्हा मात्र ब्रह्मांड पाहण्याचा योग आला, अशा प्रकारची शब्दरचना लेखक करतो आहे. मग माणसांची ज्यांनी अवहेलना केली होती त्यांच्या दात व दातासकट मनातल्या मनात क्षमा मागितली तेव्हा त्यांना वाटू लागलेले भाव, त्यानंतर दाताला झाडासारखा मुळ्या असतात वगैरे वगैरे, हा सगळा प्रकार लेखक आपल्याला पाठामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एवढं सगळं सांगत असताना दातदुखी असणारे अख्खं कुटुंब, एखाद्या व्यक्तीचं कुटुंबामध्ये जर दात दुखत असेल तर त्या व्यक्तीच्या कुटुंबामधली सर्वच्या सर्व माणसं आणि आजूबाजूची जी राहणारी माणसं आहेत ती सगळी माणसं देखील कशा पद्धतीचं त्यांचं वर्णन असतं, हे सगळं वर्णन लेखक आपल्याला या पाठामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. पण विचार करायला जर गेलो आपण तर बघा की लेखक वसंत सबनीश यांनी दंतकथा या विनोदी कथामध्ये एक साध्या दात दुखणे हा जो विचार आहे तो विचार घेऊन अख्खी एक दंतकथा लिहिल्याचं आपल्याला दिसते आहे. आणि दातासारख्या एका छोट्या विषयावर विनोदलेख लिहिता येईल याचा आपण विचारही करू शकत नाही. पण ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकत नाही ती गोष्ट लेखकाने केली आहे हे मात्र निश्चित आहे. आणि हे असं घडलं का तर त्याचं कारण असं की लेखकाच्या लेखणीचं वैशिष्ट्य जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मराठी भाषेचा अभ्यास, मराठी शब्दांची योग्य पकड व त्यांचा योग्य वापर, वेगळ्या प्रकारच्या म्हणी, वाक्ये, मौखिक साहित्याचा वापर त्यांनी पाठात केलेला आहे. आणि दात हा एकच अवयव असा आहे की तो दोनदा उगवतो. पण मराठी भाषेत दाताबद्दल मंगल भावना व्यक्त झाल्या नाहीत. दात हा सर्वात वेगळा आहे, महत्त्वाचा अवयव असून देखील तो परशासारख्या पैलवानाला सुद्धा चारी मुंड्या चित करायला लावतो. आणि हे सगळं असताना पुन्हा लेखकाने स्वतः दातदुखीचे घेतलेले जे अनुभव आहेत ना ते अनुभव, त्यानंतर चाळीत असणाऱ्या सगळ्या लोकांचे सल्ले, या सगळ्यांची मिळून एक गुंफण करून लेखकाने अतिशय गंभीर असणाऱ्या अशा प्रकारच्या विषयाला विनोदी स्वरूपात मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे ना तो प्रयत्न विशेष आहे. म्हणून लेखक काय म्हणतो ते आपण पाहूया. बघा, मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे असे म्हणतात. ज्या ज्ञानी मंडळींना मानवी देहात पंचमहाभूते दिसली त्यांना 6वे महाभूत कसे दिसले नाही याचे मला राहून राहून नवल वाटते. या 6व्या महाभूताला सामान्यांच्या भाषेत दात असे म्हणतात. आणि माझ्या मते दात ही परमेश्वराने मारून ठेवलेली मेख आहे. मानवी देहाची संरचना परिपूर्ण केल्यानंतर जवळजवळ 6-7 महिन्यांनी ही दाताची कल्पना परमेश्वराला सुचली असावी. नाहीतर इतर सर्व अवयव एकदम फुटत असताना दात तेवढे एखाद्या सभेच्या मुख्य पाहुण्यासारखे मागवून का यावेत बरे. तर बघा, असं म्हणतात की मानवी देह हा पृथ्वी, अप, तेज, वायू व आकाश या 5 मूलतत्वांनी बनला आहे असं सांगितलं जातं. पण लेखकाच्या मते आपण कोणीच यातील तथ्य जाणले नाही असं म्हणतात लेखक पहा. कारण आपण कोणीच खरं शरीर या तत्वांनी बनले आहे का हे पाहिलेलं नाही. पण ज्या कोण्या ज्ञानी व्यक्तींना याचा उलगडा झाला असेल त्यांना दात हे 6वे महाभूत कसे दिसले नसेल. आता ह्या दाताला हा लेखक 6वे महाभूत म्हणतो पहा, असे ते विनोदाने म्हणतात बरं. कारण दात हा अवयव माणसाच्या जन्मानंतर 7-8 महिन्यांनी येतो. बाकी सर्व अवयव आपल्या जन्मापूर्वी बनलेले असतात. तसेच बाकी कुठलेही अवयव निर्माण होताना आपल्याला त्याची जाणीव झालेली नसते. पण दात येताना मात्र जो त्रास होतो ना तो त्रास जर पाहिला तर मग
आपल्याला असं वाटतं की खरंच एक हा अशा प्रकारचा राक्षस आहे. हा जो राक्षस आहे ना, तो राक्षस आपल्या मागे लागला की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते आहे. म्हणून लेखक हा सगळा प्रकार आपल्याला सांगतो आहे. पण कुठलेही अवयव निर्माण होताना आपल्याला त्याची जाणीव होत नाही, पण दात येताना त्रास होतो. आणि एक गोष्ट पहा की दात हा एकच अवयव असा आहे की तो एकदा पडल्यानंतर पुन्हा उगवतो. म्हणजे ज्याला आपण सुरुवातीला लहान मुलांना येणारे जे दात असतात ना, ते 5-7 वर्षापर्यंत असतात, त्याला दुधाचे दात म्हणतो. आणि त्यानंतर पुन्हा येणारे जे दात असतात, ते दात आहेत ते मात्र कायमस्वरूपी असतात. हे दात नंतर ज्यावेळेस म्हातारपणी पडतात ना, त्यावेळेस मग ते जात असताना त्याच्या काय काय प्रकारचा त्रास असतो तो पुढे पुढे आपण जसं जसं जाईल तसं तसं बघू. पण दात हा एकच अवयव असा आहे की तो तुटल्यानंतर उगवतो. पण लेखक काय म्हणतो बघा, की दात ही परमेश्वराने मारून ठेवलेली मेख आहे. मेख मारणे म्हणजे काय, याचा जर अर्थ तुम्हाला कळला तर दात ही मेख का मारली आहे ते कळ. मेख मारणे याचा अर्थ असा आहे की कामात अडथळे निर्माण करण्यासाठीची जी व्यवस्था असते ना, त्याला मेख मारणे असं म्हणतात. मग तसा प्रकार लेखक असं म्हणतो की देवाने करून ठेवलं आहे की काय. कारण मानवी देवाची सर्व रचना पूर्ण झाल्यानंतर पुन्हा हे दात उगवतात. आणि त्याच्यानंतर परमेश्वराला अशी कल्पना सुचली असावी का की माणसांना दात हवे आहेत. त्याचा उल्लेख करत असताना लेखक एक उदाहरण देतो की जसं एखादी सभा आहे आणि त्या सभेचा मुख्य जो पाहुणा आहे ना, तो पाहुणा येण्यासाठी सर्व सभा वाट पाहते आहे. मग ते खूप उशिरा येतो. तर तशा प्रकारचा हा. पुढे बघा लेखक काय म्हणतो बघू. पण तुटलेले बोट पुन्हा उगवल्याचे माझ्या तरी पाहण्यात नाही, किंवा पहिले नकटे नाक गळून पडून त्या जागी नवे नाक आल्याचे ऐकवीत नाही. पण दात हा एकच अवयव असा आहे की जो दोनदा उगवतो. तेव्हा माणसाला शरण आणताना तृण धरायला एखादी चांगली जागा असावी म्हणून दातांची योजना झाली आहे, याबद्दल माझी तरी खात्री आहे. तसे दातांनी माणसांना काय दिले आहे? दुसरा कुठलाही अवयव उगवताना माणसाला त्रास होत नाही. पण दात हे त्रास दिल्याशिवाय उगवत नाहीत. ते येताना ताप आणि गेल्यावर पश्चाताप. पण येताना ताप म्हणजे येताना जो त्रास होतो ना, त्या त्रासाबद्दल लेखक बोलतो आहे. आणि जाताना पश्चाताप म्हणजे दात पडतात त्याही वेळेस ते दुखतात. पण दात पूर्ण पडून गेल्यानंतर जो चेहरा आहे ना, तो चेहरा बघा. आणि दात नसल्यानंतर चावण्याची जी क्रिया आहे, जेवण करतानाची ती क्रिया पहा. हे किती अवघड असतं हे पहा. आणि हे जे सगळं अवघड आहे ना, ते अवघड म्हणून पश्चाताप म्हणतोय लेखक. म्हणजे येताना जो ताप आहे तो ताप जाताना देखील पश्चाताप होतो आहे असं त्याला वाटतं आहे. मला स्वतःला त्या दाताबद्दल मुळीच प्रेम वाटत नाही. कारण लहानपणी मला दात येत असताना त्यांनी घरातल्या माणसांना रडवले होते म्हणे. बघा, म्हणजे येत असतानाही त्रास आहेच. अर्थात हे सर्वस्वी खरे असेलच असे नाही. त्यांच्याबरोबर मीही रडलो असलो पाहिजे. म्हणजे दात आल्यानंतरही मी दिसेल त्याला चावत अशी एक दंतकथा ऐकून अजूनही कित्येक नातेवाईक माझ्यापासून दूर पळतात. आता मी दिसेल त्याला मुळीच चावत नाही. कारण चावण्याची हौस अनेकदा स्वतःचीच मनगटे चावून चावून भागवली आहे. पण माझ्या दातांनी मला एवढा उपद्रव दिला आहे की त्या मानाने दुसऱ्यांना झालेला उपद्रव काहीच नाही. म्हणूनच दाताबद्दल मला दातात धरता येईल एवढा सुद्धा आदर राहिला नाही. पण आदराच्या बाबतीत लेखक बोलतो आता दाताबद्दल एवढा आदर राहिला नाही का, तर त्याचं कारण असं की दातदुखीच्या ज्या वेदना आहेत ना, त्या वेदना लेखकाला भयंकर वाटतात. आणि अशा भयंकर वाटणाऱ्या ज्या वेदना आहेत ना, त्या वेदना ज्यावेळेस नकोशा वाटायला लागतात ना, त्यावेळेस मग आदर वाटणे हा जो एक प्रकार आहे ना, तो सगळा संपून जात असतो. म्हणून लेखक म्हणतो की मला दातात धरता येईल एवढे सुद्धा आदर राहिलेला आहे. म्हणजे छोटासा देखील आदर मला दाताबद्दल राहिला नाही असं लेखकाला वाटतं. आणि म्हणून म्हणतो बघा की माझ्याप्रमाणे मराठी भाषेलाही दाताबद्दल आदर नाही असे मला नंतर आढळून आले. म्हणजे जेव्हा लेखक मोठा झाला, लिहायला लागला, वाचायला लागला, तेव्हा मग त्याला असं कळलं. कारण मराठी भाषेत अशी म्हण किंवा शब्दप्रयोग नाही ज्यात दाताबद्दल मंगल भावना व्यक्त झाली आहे. ज्या म्हणी व शब्दप्रयोग दाताशी निगडीत आहेत त्या दरिद्री, भिकारपण, असभ्यपणा यांचे प्रत्युत्तर घडवणारे आहेत. नाही म्हणायला प्रेमविभल कवींनी प्रियशीच्या दातांना कंदकळ्यापर्यंत नेऊन पोहोचले असेल तेवढाच अपवाद.
एखाद्या गोष्टीसाठीचा अपवाद आहे, म्हणजे दातांबद्दल चांगलं कोणी बोलत नाही असं लेखकाला सांगायचं आहे. हा सगळा प्रकार याच्यातून दिसतो आहे आपल्याला. आणि दाताबद्दल कोणीच काही चांगलं का बोलत नाही, तर त्याचं कारण असं की एकतर हे दात तोंडामध्ये असतात म्हणजे ते काही दिसत नाहीत, आणि दिसत नसणारे दात जेव्हा मग दुखायला लागतात ना, त्यावेळेस त्यांचा जो त्रास असतो ना, तो त्रास कोणाला सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. अशा प्रकारचा हा जो त्रास आहे, तो त्रास या दातांच्या बाबतीतल्या मानवांना सहन करावा लागतो, हे लेखक आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून म्हणतो, पण तरी पण केवळ प्रियशीच्या दातात जीव अडकून तिच्या प्राप्तीसाठी झगडणाऱ्या प्रियकराचे उदाहरण माझ्या तरी ऐकवत नाही. म्हणजे डोळे, रंग, ओठ, एखादा तीळ, एखादी खळी माणसाला गुंतवतात, पण दात पाहून वेडा झालेला प्रियकर मला अजून भेटायचा आहे. आता बघा, तर दात पाहून वेडा झालेला प्रियकर आठवत नाही, म्हणजे दात दिसण्यासारखे नसतात. आता ते दाखवायचे असतील तर मग पुन्हा एकदा तो प्रकार की खाण्याचे दात, दाखवण्याचे दात, दात हिचकवणे, मग हे जे एकूण सगळे प्रकार आहेत ना, हे सगळे कसे तरी थोडेसे वेगळे लेखकाला वाटत आहेत. म्हणून डोळे, रंग, ओठ, एखादा तीळ ज्याच्याकडे पाहून प्रियकर आकर्षित व्हावा, तसा प्रकार दातांच्या बाबतीत घडत नाही. म्हणजे पुन्हा एकदा लेखक दातांना तुच्छतेकडे नेण्याचा प्रयत्न करतोय पहा. म्हणून लहानपणी जेनं घासल्याबद्दल मार मिळाला, मार खावा लागला, आणि तरुणपणी जे फार घाशीत बसल्याबद्दल वडील माणसांची बोलणी खावी लागतात, व्यवहारात जे कोण केव्हा पाडतील याचा भरोसा नसतो, आणि जे दंतवैद्याकडे जायला भाग पडतात ते दात, अशी माझी दातांबद्दलची कल्पना आहे. पण बघा की तरुणपणी खूप मुलं घासत बसले आहेत, टाईमपास करतायत, म्हणून वडीलधारी माणसं बोलत आहेत, आणि दात पाडणे पुन्हा एकदा म्हणजे अपमान सहन करणे आहे. मग अशा प्रकारच्या प्रत्येक वेळेस दातांच्या बाबतीत अपमानच आपल्याला सहन करावा लागतो, आणि अशा प्रकारची ही कल्पना लेखकाची दाताबद्दलची आहे असं लेखक सांगतो आहे. म्हणून बघा की ही जी दात या संकल्पनेबद्दल लेखकाने जी कथा लिहिली आहे, ती कथाच खऱ्या अर्थानं एक विशेष वाटते आहे, आणि त्यातलाच हा जो विशेषपणा आहे, तो विशेषपणा व्यक्त करण्याचा प्रयत्न या पाठामध्ये लेखक करतो आहे. आणि यानंतर पुढच्या पाठामध्ये जो पर्श्या येणार आहे ना, तो पर्श्या विशेष आहे. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये.